मी दर्या घाट का इलो आणि हाय एवढं पावस इलो ना आणि आमका हाय वसरी दिल्याने हे क्यूट वाले बघ खारुताई आणि चिवताई क्यूट दुकानदार आहेत. आता ह्यांच्याकडे काय घ्यायचं असं झालेलं आहे. काय घ्यायचं आम्ही तुमच्याकडे सांगा. एवढे क्यूट दुकानदार आम्ही पहिल्यांदा बघितलं. मी आता पूर्ण बरणी दुकानात काय घेऊन गेलं तर तुम्ही काय करणार? काय करणार आता हे बरणी वगैरे घेऊन गेले कोणतरी, मग काय करणार तुम्ही लोक? काय करणार बघत राहणार फक्त. बघत राहणार. बाबांना हात मारणार, बाबांना हात मारणार, मम्मीला हात मारणार. आम्ही आता हे घेऊन जातो बरणी. चला हा. आम्ही घेऊन जातो एक बरणी. जातो घेऊन. बघ देत नाही बघ. नाही नाही ही बरणी पाहिजे. किती रुपये या बरणीचे सांग ना. पूर्ण बरणी घेतो आम्ही. हे तुम्हाला पैसे कळतात काय? पैसे कळतात किती रुपये याचे? किती रुपये एक? किती रुपये एक घेताय? हे सगळे देखील घे. घाबरला ते बरणी पकडून राहला बिचारा. नाही घेणार घाबरून